बघा आता कसा स्वयंपाक करायचा सांगा. फराळ करायची, आज रविवार आहे म्हणलं पटापटा उरकून घ्यावं. सुट्टीच्या दिवशी 2-3 जरा पदार्थ करावे. तरी हा मुलगा बघा असा करतो, अजिबात काही काम करू देणं गेलंय. बघा हे बघा असा मागे येतो. बघा हे बघा वट्टेवरती पाय बघा कसा. बघा हे बघा म्हणजे ह्याला घेऊन आम्ही कशी भाजणी करायची तुम्ही सांगा आता. अशी भाजी करायची ह्याला घेऊन. आधीच किती गरम होते. मम्मा अशी नाही करायची मुंबडी. आणि त्याला बोललेलं सगळं कळतो बबडीला आमच्या. राग तर इतका येतो ना तुम्हाला सांगू का. किती त्रास येतो तुम्हाला, किती त्रास येतो तुम्हाला सांग. जरा सुद्धा बसत नाही खाली, सारखं घे म्हणतो. बघा सॉरी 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 नो माझ्या बबडी कोणता पिलूला खूप मास माझं बबड ये अंगणी बाळे माझं शोन ना बाबा. काम गेलं खड्ड्यात आपण तुला घेऊन बसणार.